गोंयांत कोंकणी राजभास जाल्यार मराठी सहराजभास असून दोन्ही भाषेचो समान वापर जाता। ह्या दोन्ही भाषांक अखंड महत्व आसा आनी हातूंत कसलोच वाद नाशिल्ल्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंतान स्पश्ट केले। गोंयांत भायल्या लोकांचो वाडटो आंकडो लक्षांत घेवन सरकारी नोकरे खातीर कोंकणी सक्तीची करपाचो निर्णय घेतला। हातूंत मराठी कडेन दुर्लक्ष करपाचो आमचो यत्न ना अशें मुख्यमंत्र्यान सांगले। सांखळे रवींद्र भवनात जाल्ले कार्यावळीत मुख्यमंत्री उलयतालो। गोंयांत मराठी भाशेचेर अन्याय जाता। गोंयच्या नोकर भरती आयोगाच्या परीक्षांनी कोंकणी भास सक्तीची करून मराठी भाशेक कुशीक केल्या असो दावो 23 फेब्रुवाराक दिल्लीत जाल्ल्या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात जाल्लो। दोनूय भाशांक समान दर्जो मेळचो तशेंच मराठी भाशेवेलो अन्याय पयस करचो असो ठराव लेगीत ह्या संमेलनात घेतिल्लो। हेच फाटभुंयेर मुख्यमंत्री डॉ. प्रमोद सावंतान प्रतिक्रिया दिल्या। गोंयांत कोंकणी राजभास जाल्यार मराठी सहराजभास आसून दोनूय भाशांचो समान वापर जाता। बिगर गोंयकारांचो वाडटो आंकडो लक्षांत घेवन नोकरे खातीर कोंकणी सक्तीची करपाचो निर्णय घेतला। हातूंत मराठी कडेन दुर्लक्ष करपाचो यत्न ना अशें मुख्यमंत्र्यान स्पश्ट केला। गोव्यामध्ये मराठी आणि कोकणी खरं तसं बघितलं तर आता कुठलाही वाद राहिलेला नाहीये। म्हणजे आपण कोकणी ही राज्यभाषा आणि मराठी ही सहभाषा आणि कुणालाही मराठीत जरी करस्पॉन्डन्स असेल किंवा मराठीतून कुठलाही व्यवहार जरी राज्यात करायचा असेल तर त्याला कुणीही अडवलेलं नाहीये, यापुढेही कुणी अडवणार नाहीये। जरी कोकणी राज्यभाषा असली तरीही त्यासाठी म्हणजे मराठी ही सहभाषा ही सातत्याने राज्यामध्ये राहणार आहे। मी आत्ताच म्हणजे अध्यक्ष अनिल सामंत सरांनी जो उल्लेख केला त्याबद्दल मी एक दोन गोष्टी मुद्दामून सांगेन। कारण जेव्हा केंद्र सरकारचे जॉब्स या ठिकाणी गोव्यामध्ये विशेष करून येतात तेव्हा त्यासाठी म्हणजे मराठी भाषिक असलेली महाराष्ट्रातील मुलं या ठिकाणी ते सगळे जॉब अब्झॉर्ब करतात। फॉर एक्झाम्पल उदाहरण जर सांगायचं झालं तर पोस्टल रिक्रुटमेंट झालेली 100% पोस्टल रिक्रुटमेंटमध्ये महाराष्ट्रातील मुलं या ठिकाणी येऊन रिक्रूट झाली। पब्लिक सर्व्हिस कमिशन विच इज एक्झिस्टिंग फॉर सो लॉंग, ह्यामध्येही कधीही झालं नव्हतं। पण बिंग अ गोवा ॲज अ टुरिस्टिक स्टेट खूप मोठ्या प्रमाणामध्ये गोव्यामध्ये मायग्रेशन डे बाय डे होत चाललेलं आहे आणि गोव्यातील मूळ गोवेकर हा कुठेतरी हरवत चाललाय की काय असा प्रश्न कधी कधी पडायला लागलाय। त्यामुळे गोव्यातील रिजनल लँग्वेज ही कोकणी असल्या कारणाने या रिजनल लँग्वेजला थोडंसं महत्त्व जर दिलं तर एखादा कुठल्याही मी पर्टिक्युलर स्टेटचं नाव घेत नाही, त्याला कोकणी समजायला कोकणी बोलायला ओके एक्सेप्ट महाराष्ट्र तर त्याला नाही म्हटलं तरी 10 वर्ष लागतात किंवा 15 वर्ष लागतात। तो स्पष्ट कोकणीत तर बोलू शकत नाही। पण आपल्या शेजारील राज्यातील जर इथं कोणी आला तर तो आपल्यापेक्षाही जास्त मराठी चांगली बोलतो, जास्त मराठी चांगली लिहितो आणि त्यामुळे आपल्या मुलावरती म्हणजे ऑफकोर्स गोव्यातील जे तरुण आहेत त्यांच्यावरती कुठेही अन्याय होऊ नये यासाठी घेतलेला हा निर्णय आहे। ब्युरो रिपोर्ट, गोमंतक टीव्ही।